अटक काढू काय खाली टाकू काय हा बघू टाकून बराच आहे खोल आहे ना बराच वासू बाब्या किती वर्षांनी मी पोहतोय बघू काय टाकून भीती वाटते खरंच कॅमेरा पाण्यात बुडवायला माडकर बुडू काय हा कॅमेरा पाण्यात हा भीती वाटते जाम भीती वाटते 50,000चा कॅमेरा पाण्यात बुडवायला भीती वाटते निसर्ग बघा एकदम कसं एकदम वातावरण एकदम क्लास झालंय चल बुडवतो तिकडे लय खोल आहे भरपूर जाम खोल आहे भावानो पाहू शकता ही उलटी एक नंबर मेडमिक्स साबण जाम खोल आहे भावानो बारीक पोराने येऊ नये पाणी गेला नाकात जो पाणी गेला कॅमेऱ्यात पाणी नाही जायचं पण नाकात पाणी गेला असं तरीने दुसरा आमचा रेडा चाललेला आहे पाण्यात माझ्या नाकात पाणी जातो तिच्या आयला जातो ते कमी झाला हेड जवळ गेलो होती इथे एवढा आम्ही उडायचो तो कमी इथं बुड खाली बुड पन्नासाच्या कुठेच काय मोजले हा
आपल्याला समजत नाही तरी कॅचअप पाहूया पिल्लू एडोबार आणि उत्तुंग अशा पद्धतीने हे पाहू शकता निलेश शूटिंग अजून पुढं दगड पाणी कसं करतो माझ्या तो अपकन पाणी होतो नाही बरोबर आहे तुझी काढायची पुढच्या चालू कर आणि पुढे घ्यायचा फ्रंटवाला असा काढायची लांब ठेव ना भोसडीच्या सांगात बुडू आता आम्ही खाली जातो तुम्हाला खालचा दृश्य दाखवतो आणि बोलू शकता सचिन वाडकर हा देवगावची नदी आणि आम्ही गाव मुंबईवरून आलो आणि असं सगळे रांगोळ करायला मला खालचा दृश्य दाखवतो परत एकदा मला लगेच दम लागतो झोपून आता दम लागायला गेलेला आहे छातीवर गाडीचे शॉट नाही थांब आपल्या तिघांची काढतो हां एक लाईन थांब ना वाडकरांचा मला दम लागतो पुढे का
सगळ्यांचे धरू